Hello friends, my name is Ritti Kamble and my channel name is Learn with Kamble sir. So friends, today we are going to learn new topic that's name is the story of tea. Standard 9 1.4 the story of tea. So let's go to chit chat. Chit chat means gappa gosti. So here are 5 questions. That is the very simple questions and every question's answer is very simple. So here is the first question. Can you make tea? तुम्ही चहा बनवू शकता का? So what is that answer? That answer is yes, I can or no, I can't. नेहमी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की क्वेश्चन जर ऑक्झिलरी वर्ब किंवा हेल्पिंग वर्बने सुरू होत असेल तर त्याचं आन्सर आपण नेहमी यस और नो यामध्येच द्यायचं असतं. जर यस असेल तर यस आय कॅन, नो असेल तर नो आय कांट. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. हाऊ डू यू मेक टी? आपण चहा कसा तयार करतो? त्याचा आन्सर सुद्धा फार सोपा आहे. यू कॅन गो टू युअर किचन अँड सी युअर मदर. व्हॉट इज द रेसिपी ऑफ टी? सो फर्स्ट वी टेक अ पॉट, put it on a stove, put some water in that, take some sugar and tea powder, brew it and boil it. Then tea is ready. This is the very simple recipe of tea, making tea. Okay, next question. What brand do you like? So there are many brands of tea or coffee. For example, Society tea, Red Label tea, another teas. You know that noun or name. So there are the brand of teas. Next question. At home, who makes tea or coffee for everybody? तुमच्या घरामध्ये चहा किंवा कॉफी इतरांसाठी कोण बनवतं? सो सिंपल आन्सर, युअर मदर, तुमची आई और युअर सिस्टर. सो इट मेक्स अस टी. नेक्स्ट क्वेश्चन. हॅव यू सीन अ टी प्लांटेशन? So this question's answer is some students are known or unknown because tea plantations are in the tropical and subtropical climates areas. So we don't know, means in Maharashtrian students, मराठी विद्यार्थ्यांना हे कुठं उगवतं ते माहीत नाही कारण हे आपल्या एरियामध्ये होत नाही, आपल्या विभागामध्ये याचं प्लांटेशन होत नाही. सो व्हॉट वॉज इट लाईक? ते कसं आहे, ते कसं दिसतंय? तर इट लाईक सिम्पल लिव्स, आपले नीम लिव्स जसे असतात तशा पद्धतीचे त्याचे लिव्स असतात. ओके, दिस इज द आवर चिट चॅट. लेट अस बिगिन विथ अ क्वेश्चन. हियर इज आस्क्ड अ क्वेश्चन. Can you name the most widely consumed beverage in the world after water? After water, most widely beverage in the world. So that is, you know, which is the most widely beverage after water? That's the answer is tea. Okay, so perhaps many of you have guessed the answer. And the most popular beverage in the world is tea, the fresh aromatic brew with which people like to begin their day. प्रत्येक व्यक्तीचा दिवसाची सुरुवात ही चहाने होत असते जगामध्ये. म्हणून पाण्यानंतर सर्वात लोकप्रिय पॉप्युलर बिवरेज म्हणजे पेय कोणतं असेल तर ते आहे
चहा हे आहे, कारण दिवसाची सुरुवात आपली चहाने होत असते. सो इट हॅज अ रिफ्रेशिंग एस्ट्रोजन फ्लेवर. त्याच्यामुळे आपण रिफ्रेश होतो, बॉडी आपली रिफ्रेश होते. फ्लेवर त्याचा चांगला आहे, त्यामुळे आपल्याला ते रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं. ओके. इट इज ॲक्च्युअली मेड बाय ब्रेविंग, दॅट इज बाय इन्फ्युजिंग इन बॉइलिंग वॉटर the leaves and shoots of a plant whose botanical name is the Camellia sinensis. Camellia sinensis, the name of that leaves. Leaves means पाने, पत्ते, चहाचे पत्ते, त्यांचं नाव काय तर Camellia sinensis. Okay. The leaves are at first dried. So how we make tea powder? So first we dry that leaves, then curd it and proceed before they are packed and sold to us. आणि आपणाला विकण्यापूर्वी त्याच्यावरती प्रोसिड केली जाते, म्हणजे ते पत्ते सुकवली जातात, पुन्हा त्यांना कर्ड केलं जातं, मीन्स त्याचे लहान लहान असे पीस केले जातात, तुकडे केले जातात, सुकारलं जातं त्याला, and then proceed on that leaves and then sold us, आणि त्यानंतर ते आपणाला विकले जातात. Camellia sinensis is an evergreen plant that grows in tropical and subtropical climates. उष्ण कटिबद्ध आणि समशीतोष्ण कटिबद्ध या ठिकाणी या कॅमेलिया सेनेन्सिस या लिव्हचे काय होते, उत्पत्ती होते, निर्मिती होते. अशाच वातावरणामध्ये हे प्लांट्स उगवली जातात. टी प्लांट्स रिक्वायर ॲटलिस्ट 100 to 125 centimeters of rainfall a year and prefer acidic soils. बघा, 100 ते 125 सेंटीमीटर ज्या ठिकाणी पाऊस पडतो अशाच ठिकाणी हा प्लांट म्हणजेच हे लिव्स किंवा हे झाड, हे रोपटं उगवतं. Many of the world's best tea estates are located on hill slopes. जगातील सर्वात जास्त टी प्लांटेशन कुठं होत असेल तर हिल स्लोपवरती, टेकडीच्या स्लोपवरती होत असेल, म्हणजेच पर्वतावरती. ऑन हिल स्लोप ॲट इलेव्हेशन्स ऑफ अप टू 1500 मीटर्स, 1500 मीटर या ठिकाणावरती किंवा अशा उंच ठिकाणावरती त्याचं टी प्लांटेशन होतं. इट इज सेड that the tea plants grow slowly and acquire a rich flavor at this height. म्हणजे उंचावर जर याचं प्लांटेशन केलं, या रोपटी जर उंचावर लावली तर त्याला रिच फ्लेवर म्हणजे चांगल्या पद्धतीचा सुगंध, वास दरवळतो त्याचा, म्हणजे फ्लेवर चांगला राहतो. म्हणून हे पर्वतांच्या स्लोपवरती आपल्याला याची शेती दिसून येते. Okay, so next paragraph. When the plants mature, only the top 1 to 2 inches of the plant are picked. वरील 1 ते 2 इंच जो भाग आहे या प्लांट्सचा तेवढाच पिक करायचा, तेवढीच लिव्स पिक करून घेतली जातात. खालील भाग पिक करणे म्हणजे कट करणे, खोडणे, त्याला आपण खोडणे असं म्हणतो मराठीत, साध्या मराठीत आपण. ऑफ द प्लांट आर पिक्ड. दिस बर्ड्स अँड लिव्स, बर्ड्स मीन्स कळ्या, अँड लिव्स पाने, आर कॉल्ड फ्लशेस. म्हणजे यांना आपण फ्लशेस असं म्हणतो, म्हणजे त्याच्यापासूनच हे आपल्याला टी पावडर तयार केली जाते. A new flush appears on the plant every 7 to 10 days during the peak growing season. जेव्हा याचा ग्रोविंग सीझन असतो, खोडण्याचा सीझन असतो, पीक घेण्याचा सीझन असतो, त्यावेळेला 7 ते 8 दिवसामध्ये 7 to
10 days 7 ते 10 दिवसामध्येच याला आपण पिक करायचं असतं, कट करायचं असतं, खोडायचं असतं. ओके. द टी प्लांट मे ऍक्च्युअली ग्रो इनटू अ स्मॉल ट्री. टी प्लांट कसे आहेत, स्मॉल ट्री आहेत, ते बिग ट्रीज नाही तर एकदम स्मॉल ट्री आहेत. बट इन ऑल टी गार्डन्स द प्लांट्स आर प्रोन and kept at a height of about 3 feet waist high. म्हणजे आपल्या कमरेच्या उंची एवढी याची उंची असते. 3 feet, कमीत कमी याची 3 feet, म्हणजे जास्तीत जास्त 3 feet एवढाच उंच हा प्लांट येतो. त्याच्यापेक्षा जास्त याची उंची वाढू शकत नाही, म्हणूनच याला म्हणलेलं आहे वेस्ट हाय, म्हणजे कमरेच्या उंची एवढी. टू एनेबल एसी पिकिंग द लिव्स, म्हणजे आपल्याला सहजासहजी त्याची लिव्स पाने खोडता यावीत, म्हणून याची उंची आपल्याला तेवढीच ठेवायची असते, जास्त उंच होऊ द्यायचं नाही. त्याला कटिंग केलं जातं. म्हणजे खरेदी करतोय टीज, त्यांचं क्लासिफिकेशन कसं आहे तर अकॉर्डिंग टू देअर लिव्स साईज, म्हणजे त्यांची जी लिव्ह पानांची साईज आहे त्याच्यावरती त्याची किंमत ठरवली जाते. According we have one Assam type of tea characterized by the largest leaves. Assam tea कसे आहेत, largest leaves आहेत त्याचे. Then China type, one Assam type, understood this and remember it. One Assam type, second China type, characterized by the smallest leaves. China type कसे आहेत, smallest leaves आहेत. Assam type large leaves or big leaves. Okay. And third, Kambod, characterized by the leaves of intermediate size. Intermediate means madhyam. Intermediate means madhyam size. So Assam tea is characterized long leaves or big leaves. China type is small leaves, and Kambod types intermediate types. Okay. This is the 3 types of leaves. We have 3 very distinct and different tree growing regions in India. आपल्या भारतामध्ये 3 प्रकारच्या विभागामध्ये, म्हणजे 3 विभागामध्ये टी ग्रोविंग होते. ओके. Each of these regions is famous for the special type of tea it produce. आणि प्रत्येक विभाग हा प्रसिद्ध आहे टी प्रोड्यूससाठी, निर्मितीसाठी. ओके. विच आर युनिक इन टेस्ट, अरोम, स्ट्रेंथ अँड फ्लेवर. टेस्ट, अरोम, स्ट्रेंथ अँड फ्लेवर याच्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. ओके. द 3 रिजन्स आर, ते 3 रिजन्स हे आहेत. फर्स्ट इज दार्जिलिंग. फर्स्ट इज दार्जिलिंग इन नॉर्थ ईस्टर्न इंडिया. दार्जिलिंग कुठे आहे, नॉर्थ ईस्टर्न इंडिया. सेकंड, आसाम इन फार नॉर्थ ईस्ट इंडिया अँड नीलगिरीज इन साऊथ इंडिया. दीज आर द 3 रिजन्स. एक दार्जिलिंग, दुसरा आसाम आणि थर्ड नीलगिरीज या ठिकाणी हे प्रोड्यूस केलं जाते. मोस्ट पीपल ॲग्री दॅट टी इज अ रिफ्रेशिंग ड्रिंक. अनेक लोक ॲग्री आहेत, सहमत आहेत, टी हे काय आहे, एक रिफ्रेशिंग ड्रिंक आहे. म्हणजे टीमुळं काय होतंय, आपण फ्रेश होतो, असं अनेक लोक याच्याशी सहमत आहेत. इट कंटेन्स नो कार्बोहायड्रेट्स, फॅट और प्रोटीन्स. यामध्ये कार्बोहायड्रेट्स नाहीत, फॅट्स नाहीत किंवा प्रोटीन्स नाहीत. म्हणजे हा एक आपल्या शरीराला उपयुक्त असं पेय आहे, असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. व्हॉट गिव्स टी इट्स स्पेशल अँड डिस्टिंक्टिव्ह फ्लेवर इज थिनिन as well as caffeine, which give the drink its stimulating quality. आणि या ड्रिंकमध्ये अशा क्वालिटीज आहेत. यामध्ये कार्बोहायड्रेट्स नाहीत, फॅट्स नाहीत किंवा प्रोटीन सुद्धा नाही. अशा पद्धतीचा हा
पार्ट फर्स्ट झाला. फ्रेंड्स, we will meet in our next part, the story of tea. So please like, share and subscribe my channel.